राखणदार जरी दृष्टिक्षेपात कुठे मूर्ती त्याची नसली तरी प्रत्येकाच्या मनात एक ती अदृश्य शक्ती जी आहे राखण प्रत्येकाच्या करण्यासाठी आपण ज्यावेळी संकटात असतो कुठेतरी असतो त्यावेळी धावा करतो आणि अशा शक्तीचा जो कोकणमध्ये एक वेगळा सांस्कृतिक आहे, एक वारसा आहे, तो आम्ही आमच्या सगळ्या टीमने प्रत्येकाकडे पोहोचून मांडण्याचा प्रयत्न या दिवाळी अंकात केलेला आहे. राखणदार ही एक कोकणातला एक अविभाज्य वेगळा भाग आहे. ही एक मोठी शक्ती आहे आणि आपण किती जरी प्रगती करत गेलो तरी ती शक्ती पाठीशी आहे. हा राखणदार आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहे. ज्याचं वजन जास्त आहे त्याचं नक्कीच साहित्य क्षेत्रात किंवा वाचकांमध्ये सुद्धा वजन वाढेल अशा दर्जाचा हा अंक आज हातात मिळाला आहे. मागच्या वर्षी जसं दशावतार विषय घेतला होता आणि यावर्षी जसं राखणदार घेतलेला आहे, हा नक्कीच चांगले विषय आहेत. इतर विषय घेण्यापेक्षा इथली संस्कृती जी आहे, परंपरा आहे किंवा रूढी आहेत, ह्या लोकांपर्यंत येणं तेवढंच गरजेचं आहे. ज्या प्रमाणात देवस्थानं मोठी झाली त्या प्रमाणात कोकणात झालेली नाहीत आणि ही देवस्थानं मोठी व्हायची असेल तर याची माहिती लोकांपर्यंत गेली पाहिजे आणि ही माहिती गेली तर 4 लोकांच्या हाताला काम मिळेल असं मला वाटतं. त्यामुळे आध्यात्मिक पर्यटनाचं फार मोठं महत्त्व आहे आणि या निमित्ताने राखणदार विषय घेऊन आपण जे काम केलं आहे, एक दर्जेदार अंक आपण केलेला आहे. इथं राखणदारचं कसं आहे आणि इथल्या पुढच्या युवा पिढीला कसं समजेल ते आपण लेखन केलेलं आहे आणि मला वाटतं एक चांगला विषय आहे. आणि दरवेळी मी बघतो की आपण एक वेगळे विषय आणत राहतात समोर आणि आपली युवा पिढीला जास्तीत जास्त माहिती देतात. नुसतं पान फिरवलं तर तुमच्या मनामध्ये अशी उत्सुकता निर्माण होईल की नाही, मला हा अंक पूर्ण वाचलाच पाहिजे. कोकण 7 ही टीम नव्या पिढीला नवं काहीतरी देते. आज ह्या टीमचं मोठेपणाने